रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट। नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत। प्रकल्पग्रस्तांवर झालेल्या अन्यायाविरोधात JNPTवर सर्वपक्षीय समितीचे हल्लाबोल आंदोलन। उरण करळफाटा येथे हजारो प्रकल्पग्रस्त जमून केले आंदोलन। आमदार मनोहर भोईर, माजी आमदार विवेक पाटील, आमदार बाळाराम पाटील, काँग्रेस नेते महेंद्र घरत, शिवसेना जिल्हा प्रमुख शिरीष घरत, RC घरत या आंदोलनात झाले सहभागी। उरण तालुक्यात JNPT बंदराची निर्मिती होताना उरण महालन विभागातील शेतकऱ्यांची हजारो एकर पिकती शेतजमीन संपादित केली गेली। मात्र त्याचा अल्प मोबदला देऊन JNPT बंदरात काही ठराविक मच्छीमारांना नोकरीत सामावून घेण्यात आलं होतं। त्यावेळी हजारो प्रकल्पग्रस्त न्याय हक्कासाठी विविध पक्षांनी अनेक आंदोलनं केली, परंतु JNPT प्रशासनाने भावनिक आश्वासने देऊन ही आंदोलने थंड केली। शिवाय प्रकल्पग्रस्त तरुणांना आज ना उद्या नोकरीत प्राधान्य मिळेल म्हणून आंदोलनकर्त्यांनी अनेक वेळा सबुरीची भूमिका घेतली। मात्र प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य न झाल्याने सर्वपक्षीय समितीच्या वतीने हल्लाबोल आंदोलन करण्यात आले। यावेळी JNPT प्रकल्पग्रस्तांना 12.5% भूखंडाचा ताबा त्वरित देण्यात यावा, सिंगापूर पोर्टच्या प्रकल्पात परप्रांतीयांच्या जागी प्रकल्पग्रस्त स्थानिकांना सामावून घ्यावं, बाधित मच्छीमारांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी, JNPT पोर्टचं खाजगीकरण रद्द करा आदी मागण्या यावेळी हल्लाबोल आंदोलनात करण्यात आल्या। मोर्चा चालू आहे। हा हल्लाबोल मोर्चा अस्तित्वात येण्याचं कारणच असं आहे, आज प्रत्येक प्रश्न जो ही सत्ता आल्यापासून जे 4-4.5 वर्ष झाले, त्या 4.5 वर्षामध्ये प्रत्येकाचे जे ज्वालचे प्रश्न आहेत ते असे सुटतील जसे एखादा गोड पदार्थ आपल्याला दिला आणि आपण तो खाल्ला, अशा पद्धतीचे आश्वासनं ज्या अगोदर जी सरकार आहे त्याच्याकडनं आपल्याला भेटतं। पण कुठल्याही प्रकारचं आश्वासन, ते सर्व आश्वासन फेल ठरलेलं आहे। त्याच्यामुळं 12.5%चा प्रश्न असो, 12.5%ला तर मोठा त्याचा व्हॅल्यू प्राप्त झालं, कारण इथं पंतप्रधान मोदी साहेब येऊन जर इरादापत्र देतात आणि ते इरादापत्र जर फोल ठरत असतील तर तेवढा मोठा ह्या प्रकल्पग्रस्तांचा अपमान हा कुठलाच नसेल असं म्हणतात। या आंदोलनात उरण मतदारसंघाचे आमदार मनोहर भोईर, आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार विवेकानंद पाटील, काँग्रेसचे कामगार नेते महेंद्र घरत, RC घरत, शिवसेना जिल्हा पक्ष प्रमुख शिरीष घरत यांच्यासह अनेक नेते पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने प्रकल्पग्रस्त बांधवसुद्धा यात सहभागी झाले होते। प्रतीक चाळके, रायगड मिरर, रसायनी।